श्री हरी विजय अध्याय 3 ओम श्री कृष्णाय नमः श्री गणेशाय नमः जय जय अनंत ब्रह्मांड नायक चतुराननाची अजनीज जनक चौघांचेही नव्हे आवाका तुझे स्वरूप वर्णावया साही जणी वेडे होती 18 कुंटली गती चौखी जणी तटस्थ पाहती स्वरूप स्थिती न वर्णवे पाचानुरेची ठाव चारी सहजची झाली वाव 14 जणींची ठेव नचले स्वरूप वर्णावया शिनल्या बहुत 64 8 जणी बहुत कष्टी 11 ही हिंपुटी स्वरूप तुझे वर्णिता आणि कैक 12 देखण्या 16 जणी चतुर शहाण्या आणि 4 डोळे मोडण्या लाजोनिया तटस्थ 25 झाली वाव तिघांची नुरेची नाव दोन्ही म्हणणे भाव हेही तेथे विराले चहुमुखाचा वर्णिता भागला 5 मुखाचा तटस्थ राहिला 6 मुखांचा दडाला कपाटा माझी जाऊनी सहस्त्र मुखांचा वर्णिता देख तोही झाला तळीतळपक थोरांची पडले अटक एक मुखे काय वर्णू जी मोतींचे बिंदू किती हे एक वेळा होय गणती निराळे पायी वेधती परी तुझी स्थिती अगम्य होईल पृथ्वीचे वजन गणवेल सिंधूचे जीवन अवनीवरी किती तृण मोजवेल गणिता ते अंबर आहे किती भीती हेही गणवेल रमापती परी तुझे गुण निश्चिती न वर्णवती कोणाते असो आता पूर्वानुसंधान इत्याध्यायी संपता पूर्ण कंसे देवकीचे गर्भवधून साही टाकिले बंदी शाळे पाप झाले उत्कट जाण कांजिले गायी ब्राह्मण यावरी क्षीरसागरी जगज्जीवन काय करिता झाला अनंतासी म्हणे अनंत चला अवतार घेऊ त्वरित करू दुष्टांचा निपात संत भक्त रक्षुपे तव बोले धरणीधर मी न घे आता अवतार पूर्वी मी झालो सौमित्र कष्टा फार भोगेले हासोनी बोले द्विसहस्त्र नयन 28 अयने कुपोषण निराहार घोरारण्य तुम्हा सवय सेविलीची आता आपणची अवतारावे अवतार नाट्य दाखवावे गो ब्राह्मण सुखी करावे प्रति पाळावे साधुजन टाकोनी कपट कुटील भाव स्वामी सिंहासे भोगी राव बोले कौतुके रमाधव शेषाप्रती स्वानंदे तू माझा प्राण सखा समरभूमीचा पाठी राखा तुझ विन भक्त टिळका अवतार विन घ्यायची तू माझे निजांग पूर्ण तू सखया माझा निज प्राण तुझ विन मज एक क्षणा न गमेची जीव लगा तू जाहलासी पूर्वी लक्ष्मण लंकेसी केले रणकंदन बहुत सेवा करून मज तुवा तोषविले आता तू पुढे जाय सत्वर होई माझा ज्येष्ठ सहोदर मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार बळीभद्र होई तू वडील बंधू तू होई देवकीच्या गर्भी जाऊन राही मी योग मायेस लवलाही पाठवितो तुझ मागे कंसेव दिले गर्भ सकळ तुझ योग माया काढील मग गोकुळी नेऊन ठेवील रोहिणीच्या निजगर्भी माया जाईल यशोदेच्या उतरा मग मी येईन मथुरापुरा देवकीचा गर्व ओवरा माझा अवतार रूप होय उपजताची गोकुळी येईल मग तुम्ही आम्ही खेळू दोघे जण गोरक्ष मिशे संपूर्ण दैत्य तेथील संहारू करून साष्टांग नमन पुढे चालीला संकर्षण देवकीच्या उदरी राहून गर्भ राहिला 7वा दिवसेंदिवस गर्भ वाढे मंदिरी परम प्रकाश पडे जैसा पळे पळे सूर्य चढे उदयाद्रीहुनी पश्चिमे वसुदेवा प्रति देवकी बोले 6 वेळा मी गर्भिणी झाले परिनवल वाटते ये वेळे या गर्भाचे मज लागे वाटे पृथ्वी उचलीन किंवा आकाश धीर देईन सप्त समुद्र साठवीन नखाग्री मज वाटतसे हाती घेऊन नांगर मुसळ वीच मर्दी कंस दळ दैत्य मारावे समूळ मना माझी वाटतसे वसुदेव म्हणे ते क्षणी नकळे ईश्वराची करणी एवढा तरी वाचोनी विजयी हो का सर्वदा तो लागला 7वा मास निद्रा आली देवकीस वसुदेव ही सावकाश निद्रा नवी निमग्न तवती हरीची योग माया तिची ब्रह्मादिका नकळे चर्या इच्छा मात्रे महत्कार्या ब्रह्मांड हे रचिले ब्रह्मा विष्णू शिव तिन्ही गर्भी आली बाळे तान्ही परी एकासी नेत्र उघडून स्वरूप पाहुनी दिस आत्मसुखाचा समुद्र
त्यात पहुडले जीव समग्र, परी चाखो नेदी अणुमात्र गोडी तेथील कोणा ते. हे चैतन्याची बुंथी, हे अरूपाची रूपकर्त्री, ब्रह्मांडीचे पुतळे नाना गती, एका सूत्रे नाचविपे. इने निर्गुण गुणासी आणिले, इने अनामासी नाम ठेविले, इने निराकारा आकारिले धरविले अवतार. हे पतीस न कळता गर्भिणी झाली पतिव्रता, ब्रह्मांड रचिले तत्वता, इच्छा मात्रे करुनिया शेजे निजवणी व्रतार. सृष्टी घडी मोडी समग्र, समाचार अणुमात्र कळवणे दीपती ते. हे कवटाळी न निर्धारी, नसतीच दैवते उभी करी, जीव पाडिले अघोरी नाना योनी हिंडवी. धरील कोणी स्वरूपाची चाड, त्यावरी घाली नसते लिगाड, पुढे स्वर्ग सुख करी आड, तेची गोड दाखवी. गोड ते कडवट केले, कडवटपणा गोडपण दाखविले, अहंकार मध्ये जीवा पाजिले, वेळे सर्वही आता असो हे माया राणी, हिची विपरतीची करणी. तिने देवकीचा गर्भ काढूनी, गोकुळासी पै नेला कैसा नेला काढूनी, ब्रह्मादिका न कळे करणी. रोहिणी वसुदेवाची पत्नी, नंदगृही होती ते, कंसाची भय जाण, नंदगृही राहिली लपून. तिच्या पोटी नेऊन गर्भ घातला ते क्षणी, निजले ठाई गर्भ पोटात घातला स्वयंभ. परम तेजस्वी सुप्रभ, सूर्य जैसा तेजस्वी, जागी झाली रोहिणी, तो 7 मासाची गर्भिणी. म्हणे कैसी जाहली करणी, चिंतामणी वर्तत, पुरुष नसता गर्भ राहिला, परमचिंताक्रांत ते अबला. नंद यशोदेश कळला समाचार सर्व तो, जीवी झोंबला चिंताग्नी, तो आकाशी वदली देववाणी. चिंता करू नको रोहिणी, वसुदेवाचा गर्भ असे पोटा येतो भोगेंद्र, उतरतील पृथ्वीचा भार. ऐकताय उत्तर सुख झाले समजता, लोकापवादा सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला. तो बळी राम जन्मला, नवमास भरताची, प्रकाशला सहस्र किरण, तैसा बाळ दैत्यमान. नंदे जातक वर्तवून बळी भद्र नाम ठेविले, ऐसा उपजला इंद्र, तो यशोदा झाली गरोदर. हरी मायेने अवतार, तेथे घेतला ते दवा, यशोदा गर्भिणी झाली. इकडे कथा कैसी वर्तली, देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटात, नेनो कैसी झाली करणी, सांगे वसुदेवा लागोनी. म्हणे गर्भ न पडेची धरणी, गेला चिरोनी पोटात, वसुदेव म्हणे ते वेळा, कंस धाके गर्भ जिराला. न कळे ईश्वराची कळा, कंसास कळला समाचार, दूत सांगती कंसा ते, गर्भ जिराला ते जेथीचा तेथे. कंस म्हणे आता आठव्या ते, बहुत जपा सर्व हे. देवकी होताची गर्भीन, जागा नेत्री तेल घालून, आठव्याची आठवण विसरू नका सर्वथा. देवकी उदरीचा आठवा, निज ध्यास बैसला कंस भावा, जनी वनी आगवा, आठवा आठवा आठवत, जागृत सुषुप्ती स्वप्नी, आठवा दिसे ध्यानी मणी, आठवा दिसे भोजनी, आठवा शयनी सोडेना, भूमी दिसे आठव्या ऐसी, आठवा दिसे आकाशी, आठव्याने व्यापिले त्यासी, दिवस निशी आठवा. क्षीरसागरी श्रीहरी, क्षीराब्दी सुतेसी आज्ञा करी, पद्माक्षी तू क्षितिवरी, क्षितिपाळ उदरी अवतरे, वैदर्भ देशीचा भीमक राजा, तयाची तू होय आत्मजा. तात्काळ चालली कमळजा, नमस्कारुनी हरिते, जगद्वंद्व स्वय प्रकापन, प्रवेशला मथुरा पट्टन. देवकीचे गर्भी येऊन राहित झाला कौतुके, गर्भवासा आला भगवंत, म्हणता हसतील साधू संत. लीला अवतारी जगन्नाथ, जन्म मृत्यू त्या कैसा, ज्याचे करिता स्मरण, जाय जन्म मृत्यू खंडोन. तो राहिला गर्भी येऊन कल्पांती हिगडेना, उगाच लौकिक भाव, दाविली मृत्यू लोकीची टेव. तो ब्रह्मानंद स्वयमेव, जन्म मृत्यू त्या कैसा, क्षीरसागरी हुनी हरी आला, तो तरी भाव ठाय काय ओस पडिला, तो तैसाची संचला. लक्ष्मी शेषा समवेत, अनंत रूपे अनंत नामे, अनंत अवतार अनंत कर्मे, अनंत लीला घनश्यामे, भक्ता लागी दाविल्या. अनंत ब्रह्मांडे अनंत शक्ती, अनंत युगीच्या अनंत कीर्ती, अनंत रूपे अनंत मूर्ती, अतर्क्य गती वेदशास्त्र, असो अलौकिक विचार देख. गर्भी आला लक्ष्मी नायक, कंसासी लाविला धाक, देखिला नसता सर्वदा. देवकी झाली गर्भिणी, ते जनमाये गगणी,
खेद काही न वाटे मनी सुखे करुणी डुल्लत पोटा आला विदेही हरी देवकी आणि देवकी नाही देहावरी जनी वनी दिगंतरी अवघा मुरारी दिसतसे वसुदेव म्हणे देवकी प्रती तुझ चिंता कान वाटे चित्ती आठव्याची कैसी गती होईल ते न कळे पा कंस जपतो बहुत म्हणे देवकी आठव्याचा करावया घात यावरी देवकी बोलत प्रतिउत्तर काय तेव्हा भुजा पिटोनी बोले वचन कंसासी मारीन आपटोन मुष्टिकच्या अनुरांचा प्राण क्षण मात्र घेईन मी हाक फोडून गरजे थोर उतरीन पृथ्वीचा भार करुणी दैत्यांचा संहार बंदी शाळा फोडीन मी आणि वेगे धनुष्यबाण युद्ध करीन मी दारुण जरासंध रथी बांधून 17 वेळा आणीन मी भस्म करीन काल यवन रचीन द्वारका पट्टन सकळ नृपा शिक्षा लावून पट्टराणी आणीन मी हाक पोहडिली क्रोधे थोर जीवे मारीन भोमासुर निवटीन कौरव भार निज भक्त कैवारे मी भक्तांचा सारथी होईन दुष्ट सर्व संहारीन मी ब्रह्मानंद परिपूर्ण अवतरलो पृथ्वीवर वसुदेवासी चिंता वाटी ही गरजते एवढ्या नेटे जरी बाहेर मात प्रकटे तरी अनर्थ होईल पा वसुदेव बोले वचन देवकी धरी आता मौन येरी म्हणे कैची देवकी पूर्ण ब्रह्म सनातन मी असे स्त्री पुरुष नपुसंक त्याहुनी वेगळा मी निष्कलंक सकळ माया चक्र चाळक करता हरता मी जपे मी सर्वद्रष्टा अतींद्रिय मी अज अव्यय निरामय अजित अपार निष्क्रिय आनंदमय वर्ते मीच सगुण मीच निर्गुण मीच थोर मीच लहान देव दैत्य निर्मन पाळीत हरता मीच पे ऐसे देवकी बोलून मागुती धरिली मौन तो आकाशी देव संपूर्ण गजर करती दुंदुबीचा अवतरेल आता भगवंत करील दुष्टांचा निपात देव मिळवणी समस्त गुप्त मथुरेत अवतरले ब्रह्मादिक आणि चंद्र बंदिशाळे पातले समग्र देवकी सप्रदक्षिणा करीत सुरवर एक नमस्कार घालती उभे ठाकुनी बद्धांजली गर्भस्तुती आरंभिली जय सच्चिदानंद वनमाली देवकी जठर गर्भा जय हरे नारायणा गोविंदा इंदिरावर आनंद कंदा सर्वेशा मुकुंदा परमानंदा परमपुरुषा परज्ञा पद्मज जनका पुरातना पंकजनेत्रा परम पावना पद्मवल्लभा पशुपती जीवना पयोक्ती भासा परेशा पतित पावना पंकजधारका कमनीय रूपा निष्कलंका कमल स्वरूपा कमल नायका किलबिषमोचना कमलेशा कर्ममोचना करीवर तारणा कैवल्य निधी कैटभ भंजना करुणा करा कामविहीना काळनाशना काळात्मया आदि केशवा विश्वभूषणा विश्वंभरा वेद पाळना वेद पुरुषा वेद स्थापना विश्वाधीशा विश्वपते अनंत वेशा अनंत वदना अनंत नामा अनंत नयना अनंत पाणी अनंत चरणा अनंत कल्याणा नमस्तुते अव्यय रूपा परंपरा अगण्या गुणा कोचरा अनामा संघाक्षरा आदि कारण आत्मया अमानुषा अविद्या छेदना अनंत रूपा आनंद सदना अभेदा बोधी अमळपूर्णा आदि मूळ अव्यक्ता सर्वातीता सर्वज्ञा गुणसागरा गुणज्ञा आम्ही सकळ सुरतवाज्ञा पाळोनिया राहतो ऐसी स्तुती करोनी जाना देव पावले अंतर्धाना आनंद नमाये मना सुरवरांच्या ते दवा कंसास रात्रंदिवस लागला आठव्याचा निज ध्यास आठही प्रहर तयास आठवा वयास दुजे नाही दुती प्रति पुसे कंस गर्भास किती झाले मास त्या म्हणती संपावयास 9 मासा अवधी थोडी हो आपण येऊनी कंसास सुर उभा राहे देवकी समोर तव ते आनंद रूप साचार चिंता अणुमात्र नाहीच नासागरी ठेवून दृष्टी कृष्ण रूप पाहे सृष्टी कृष्ण रूप पाहे पाठी कोटी बोलता ओठी कृष्णचे कृष्ण रूप आसन वसन कृष्ण रूप अन्नपान कृष्ण रूप दिसे सदन भूषण संपूर्ण कृष्ण रूप पृथ्वी आप तेज वायू निराळ कृष्ण रूप दिसे सकळ स्थावर जंगम निर्मळ घन नीळ रूप दिसतसे पुढे उभा कंस देख पदी निर्भय देवकी सुरेख महेशा पुढे मशक तैसा कंस भासतसे इंद्रा पुढे जैसा रंक
की ज्ञानिया पुढे महामूर्ख, की केसरी पुढे जंबुक, की सूर्या पुढे खद्योतपे, की हंसा पुढे बग, की शंकरा पुढे काग, की विप्रांसमोर माग, तैसा खळ उभा तेथे, की नामा पुढे पाप देख, की वेदांता पुढे चारवाक, की कोकिळे पुढे मशक, की मेनकेतन उभा जैसा, की पंडिता पुढे अजापाळक, की श्रोत्या पुढे हिंसक, की वासुकी पुढे मूषक, लक्षणे पाहू पातला, अग्नी पुढे जैसे तृण, की ज्ञानिया पुढे अज्ञान, की महावातासी आडवे पूर्ण जलद जाल जैसे का, ऐसा कंस देवकी पुढे तीस न्याहाळून पाहिने वाडे, तव ते चतुर्भुज रूपडे, शंख चक्रयुक्त दिसे, न दिसे स्त्रियेची आकृती, परम दैदिप्यमान विष्णुमूर्ती, आरक्त नेत्र सुदर्शन हाती, ऊर्ध्व करून उभी असे, मुरकुंडी कंसाची वळली, शस्त्रे हातीची गळाली, बोबडी तोंडास पडली, हाक फोडिली भये तेव्हा, आरडोनिया कंस पळे, थरथरा कापे वाटे अडखळे, पिशाचवत संचरले गृहा माझी आपुल्या, कंस तेव्हा शस्त्र घेऊनी, रागे आपटित मेदिनी, आठव्या सजीवे मारुनी, टाकीन मी निर्धारे, आठव्याने मज व्यापिले, त्यास मी गिळी न सकळे, कंस रागे फिरवी डोळे, आल्या गेल्यावरी पे, आता श्रीकृष्ण जन्म काळ, पाहू आले निर्जळ सकळ, दुंदुभी नादे निराळ, दुमदुमले ते धवा, विमानांची झाली दाटी, वाव नाही नभापोटी, करीती दिव्य सुमन वृष्टी, आनंद पोटी न समाये, वर्षा ऋतू श्रावण मास, बुधाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमलदलाक्ष, रोहिणी नक्षत्र ते दिवशी, सोमवंशी अवतार, म्हणून साधिला चंद्रपुत्र अवतार, चंद्रपुत्र वार, झाला शशीचा उद्धार, दशा आली वंशासी, मध्यरात्री अष्टमीस, देवकी पुढे परमपुरुष, चतुर्भुज ऋषिकेश, निमासुर डोळसपे, 8 वर्षांची मूर्ती, असंभाव्य पडली दीप्ती, तेजे दश दिशा उजळती, तेथे लपती शशी सूर्य, पदकमळीचा आमोद सेवावया, भ्रमरी झाली क्षीराब्दी तणया, सर्व काळ न विसंबे पाया, कृपण जय साधना ते, भागीरथी चरणी उद्भवली, सागरी ते एक झाली, परी न विसंबे निजमुळी, गदा काळी तुटेना, अरुण बालार्क संध्या राग, दिव्य रत्नांचे काढिले रंग, तैसे तळवे आरक्त सुरंग, श्रीरंगाचे शोभती, चंद्रक्षय रोगे जाहला कष्टी, मग राहिला चरणांगुष्टी, की दशदा होनी दाही बोटी, सुर वाढला शशी तो, वज्रध्वज पद्मांकुश, ऊर्ध्वरेखा चक्रपदी विशेष, सामुद्रिक चिन्हे सुरस काय अर्थ सुचविला, साधकास ऊर्ध्वरेखा, ऊर्ध्व मार्ग दावी देखा, सत्वशिळा प्रेमळ भाविका, ऊर्ध्व संकेत दावी तसे, विद्यामते झाले जे मस्त, कोणासन लेखिती गज उन्मत, सी आकर्षा वया वैकुंठनाथ, क्षमांकुश धरी परी, पद्मका धरिले पायी, पद्मावसे तया ठाई, आणि का ते प्राप्त नाही, घोर तप आचरता, अहंकार पर्वत थोर, भक्तांस बाधक जड फार, तो फोडावया वज्र, हरिने पायी धरी येले, की ते चरण लक्षण जहाज, वरी विशाळ भक्ती ध्वज, भक्त तारावया अधोक्षज, सदा उदित वाट पाहे, जीव शरण येती ते जड रूप, त्यांचे छेदावया सर्व पाप, चक्र पायी दैदिप्य तेजामूप झळकतसे, प्रपदे दिसती विमल, घोटी त्रिकोण सोज्वळ, इंद्र नीळमणी सुढाळ, परी उपमे पुरेना, तळवे आरक्त विराजती, की बहुश्रमली सरस्वती, म्हणून घ्यावया विश्रांती, तळवा राहिली हरीच्या विश्वाची पापे किती हरावी, म्हणून श्रमली जान्हवी, शुभ्र वाकी रूप जाहली बरवी, म्हणून सत्कवी वर्णिती हो, कालिंदी कृतांताची भगिनी, ऐसे बोली जे सर्वजनी, तो अपवाद चुकवावया लागुनी, मांड्या सुनीळ झाली ते, ऐसी हरिपदी त्रिवेणी सुरंग, अज्ञान छेदक दिव्य प्रयाग, अक्षयवट सुरंग, ध्वजांकुश तेची पे, चरणी सुर वाढले प्रेमळ, तेच तेथे पूर्ण मनाळ, वाकीवरी रत्ने ते जाळत, कोधन तपती ते, प्रयागी मोक्ष ठेविता देह, येथीच्या श्रवणे होय विदेह, भावे माघा मासी निसंदेह, त्रिवेणी माधव सेवेचे, त्या प्रयागी जाता कष्ट, हा ध्यानीच होतो प्रगट, या प्रयागी नीलकंठ, क्षेत्र संन्यास घेत पे, वाकीने पुरे तोडर, करीती दैत्यांवरी गजर, कोटऱ्या जंगा
सुकुमार श्याम सुंदर दिसती पे, की ते सरळ कर्दळी स्तंभ, की गरुड पाचूचे उगवले कुंभ, की शोधून या सुनीळ नभ जाणू जंघावतील्या, की मिळून सहस्र समाधिनी, की मिळून सहस्र सौदामिनी, शीतळ होऊनी पीतवसनी, जडल्या चंचळपण टाकुनी, हरिजघनी सर्वदा कटी मेखळेचे ते जागळे, दिव्य रत्ने मिळवती सुडाळे, की एक हारी सूर्यमंडळे, हरिजवनी जडली पे, नाभी वर्तुळ गंभीर, जैसा का बाल भास्कर, तेथे उद्भवला चतुर्वक्र, सृष्टीची हे आधी काळी, उदरी त्रिवळी सुकुमार, कौस्तुभतेचे झाके अंबर, वैजयंती मुक्तहार, चरणांगुष्ठापर्यंत पे, वक्षस्थळी स्त्रीवत्सलांछन, सव्यभागी शोभायमान, वामभागी श्रीनिकेतन, वास्तव्य स्थळ श्रींचे पे, शंख चक्र गदा पद्म, चतुर्बाहू उत्तमोत्तम, की धर्मार्थ मोक्ष काम, चारी पुरुषार्थ उभारिले, पांघुरला जो पितांबर, जडित पल्लव मनोहर, की तेने रूपे सहस्रकर, अवतरला भासत असे, चांदणे शोभे शुद्ध निराळी, तैसी उटी अंगे शोभली, की इंद्र निळा गवसनी घातली, काश्मीराची सुरंग, कंबुकंठ विराजमान, नासिक सरळ सुहास्य वदन, मंद स्मित झळकती दशन, चंद्र तेज उणे पे, की सर्व हे आनंद मिळवणी, हरिमुख वसती अनुदिन, त्रैलोक्य सौंदर्य विसावून, तेथेची गुळा झाले, कुंडले तळपती मकराकार, तेजे लखलखिले अंबर, मज वाटे शशी दिनकर, हरिक्षोत्री लागले कुंडलाची दिव्य दीप्ती, गंडस्थळी झळके ज्योती, कुंडला सकर्ण शोभविती, कर्णांची दीप्ती विशेष, कृष्णतनूच्या सुरवाडे, अलंकार हसी प्रभा चढे, कपाळी टिळक निवाडे, मृगमदाचा सदेश, कल्पांतीचा सूर्य प्रकटला, तैसा मुकुट ते जागळा, वरी दिव्यमणी मिरविला, तो वर्णिला नवजाय, बाहुदंडी कीर्ती मुखे, हस्तकंकणे दिव्य सुरेखे, मुद्रिकांचे तेज झळके, चपळे होणे विशेष, ऐसा एकाएकी बंदिशाळे, देवकी देखे घन सावळे, जीवाचे निंबलोन केले, हरिवरुणी ते धवा, आनंद न माये अंबरी, म्हणे श्रीवत्सला भक्तवत्सला श्रीहरी, तू माझी आणि जोदरी पुत्र होणी अवतरे, तू विश्वंभर बहुथोर, परी लोक म्हणती माझा पुत्र, ऐसा होई तू राजीव नेत्र, आळी माझी पुरवावी, हरी म्हणे ते वेळा, मी बाळक होईन अवलीळा, परी मज सत्वर गोकुळा नेऊनिया घालावे, तेथे माझा प्राणप्रिय ज्येष्ठ बंधू बळीभद्र, मग दोघे येऊ साचार, दर्शन लागी तुमच्या, ऐसे बोलून जगत जीवन, हास्यवदने अवलोकून, आपली योग माया घालून, देवकी समोहिले सच्चिदानंद घन निळ, देवकी पुढे झाला बाळ, तीस वाटले केवळ, माझे उदरी जन्मला पहिला प्रताप विसरली, बाळ देखून घाबरली, असंभाव्य प्रभा पडली, बंदी शाळेन समाय, रात्र झाली 2 प्रहर, वसुदेवासी उठवी सुंदर, म्हणे शब्द जाईल बाहेर, तरी कंस धावेल पै, कोठे तरी कृष्ण लपवावा, बाहेर तर्क कळून द्यावा, मौनेची हृदय धरावा, तरीच लाभेल कृष्ण हा, वसुदेव लवला हे धाविनला, श्रीकृष्ण हृदयी धरिला, म्हणे कोठे लपवू याला, हा झाकिला नवजाय, सूर्य काय मुष्टीत जाके, चंद्र न लपे कदा काखे, ऐरावत शक्राचा देखे, लपे कैसा पर्णकुटी, सिंधून माये रांजणी, बोचक्यात न लपे कदा अग्नी, मेरू काखेस घाळूनी, कोणा लपवे सांगपा, मूर्खा माझी पंडित, अभाग्यात श्रीमंत, क्लिंबा माझी प्रतापवंत, शूर कैसा झाके पा, लवणाचा घट थोर, आवरून शके गंगापूर, वानरा माझी रघुवीर, कदा काळी झाकेना, भूता माझी शंकर, क्रीडा माझी धरणीधर, रंका माझी राजेंद्र, कदा झाकिला जाईना, कसरी चोरेली चोरे, परी परिमळे हाट भरे, तैसा कृष्णन झाके ओ सुंदरे, लपविता कोठेही, बाहेर प्रकटता मात, तत्काळ होईल अनर्थ, ज्यासी द्रव्य खूप सापडत, तेने लोकातीन सांगावे, तो हळूच बोले देवकी बोला, हा आयोनी संभव पुतळा, यास नेऊनी घाला गोकुळा, भय तुम्हाला कदा नाही, तव वसुदेव म्हणे, पदी शृंखला द्वारी रक्षणे, लोहारे ठोकुनी घणे, कुलूप कपाटे धूळ केली, मध्यरात्री पर्जन काळ, यमुनीसे पूर्व असे तुंबळ, बेडी वाजे खळखळ, द्वारपाळ जागे पे, घनवर्ष तो मंद
वसुदेव झाला सद्गत, हृदय धरिला ब्रह्मानंद चैतन्य गण. श्रीकृष्ण अवलोकिता श्रीकृष्ण वदन, वेळी तुटली न लागता क्षण. ज्यांचे करिताच स्मरण भवबंधन निरसेपे, नवल वाटले वसुदेवा घेऊनी चालिला वासुदेवा. माय धावणी ते देवा वदन, विलोकी पुत्राचे पुन्हा बाळ दावी वदन. आसुवे भरले तेव्हा नयन, कृष्ण करी हास्य वदन. मातेकडे पाहुनिया तोच दारवंटा ते वेळे, धोडकुलपे ठोकिले खिळे. जवळी येता घन निळे, पाये स्पर्शिली कपाटे. तत्काळ उघडली चारी द्वारे, रक्षक व्यापिले निद्रा भरे. वसुदेव चालिला त्वरे, कोणी दुसरे आढळेना. वर्षती पर्जन्याच्या धारा, तो फणींद्र धाविन्नला त्वरा. विशाळ फणा ते अवसरा, कृष्णावरी उभारिल्या खाली. पिता नेत राजीव नेत्र, भोगींद्रवरी झाला छत्र. वेगे पावला यमुना तीर, तो महापूर भरलासे. मागे पुढे वसुदेव पाहे, म्हणे येथे करावे काय. उदका माझी लवला हे बाळ घेऊन संचरला. जो जो उचली कृष्णा ते, तो तो जीवन चढे वरुते. स्पर्शावया जगत जीवना ते, यमुने ते आल्हाद वरी उचलता माधवा. अकंठ उदक झाले वसुदेव, वसुदेव म्हणे कमळाधवा. वैकुंठपती धावे का, तव श्रीकृष्णे दक्षिण चरण. तात्काळ बाहेर काढून स्पर्शिले यमुना जीवन, झाली पावन तेने ते परमसुखे यमुना सवेग. तात्काळ झाली दोन भाग, जैसा स्त्रिया करीती भांग. क्षण मात्र न लागता वसुदेव उतरून यमुना. तात्काळ आला नंदभवना, तव यशोदेसी झाली कन्या. परीन काही नेनेची ते योग माया हरीची पूर्ण. तिने निर्दिष्ट केले सकळ जन, यशोदेसी न कळे वर्तमान. कन्या रत्न पुढे ते कपाटे मोकळी सर्वही. वसुदेव प्रवेशला अंतर्गृही, कृष्ण ठेवून लवला ही कन्या. वेगे उचलली पुत्र ठेवून कन्या नेली, कोणास न कळे गोकुळी. वसुदेव तेच वेळी बंदी शाळे पातला. वसुदेव परम ठकला, कृष्ण हातीच दूर टाकीला. माया आणि त्या शृंखला, पाये जोड तैसीच्या कपाटे तैसीच सकळीक. द्वारी जागती सेवक, मायेसी घेता अटक. सर्व जाहली पुढती, हिरा ठेवून आणली गार. सूर्य देवनी घेतला अंधकार, पाच देवनी निर्धार. काच घर आणली परीस देवनी घेतला खडा. पंडित देवनी आणला वेडा, चिंतामणी देवनी रोकडा. पलांडू घेतला बळीची, अमृत देवनी घेतली कांजी. कल्पवृक्ष देवनी घेतली भाजी, काम देऊन सहजी. आजा घेतली पालटे, सुख देवनी घेतले दुःख. कस्तुरी देवनी घेतली राख, सोने देवनी सुरेख शेन. जैसे घेतले हंस देवनी घेतला काग. विप्र देवनी घेतला मांग, मुक्त देवनी सुरंग गुंज. जैसी घेतली देवनी राय केळे, घेतली अर्कीची फळे. ज्ञान देवनी घेतले अज्ञानत्व, जैसे तैसे वसुदेव केले. कृष्ण ठेवणी मायेसी आणले, तव ते कन्या कोल्हाळे. रडता कळले रक्षका, चहूकडून सेवक धावक. राया देवकी झाली प्रसूत, हेरू उठिला त्वरित. पिशाचवत धावत असे, विडालक धावे मुशकावरी. तैसा आला बंदी शाळे भीतरी, कोठे गे कोठे आठवा आरी. म्हणून या थीट बोलत तू देवकी म्हणे, बंधू करू नको एवढा वधू. देवकी रडया करी खेदू, काकुळती येत असे. देवकी व संगा घेऊन बैसली, कंस ओळखते त्यावेळी. पुत्रकी कन्या नाही ओळखली, रात्री भागी तेथवा. रागे भोंडी दुराचारी, आपटावी जव शिळेवरी. तव ते महाशक्ती झड करी गेली, अंबरी निष्ठोनिया. सहस्त्र कडकड ती जपळा, तैसा प्रलय तेव्हा वर्तला. कंस भयभीत झाला, म्हणे वैरी गेला हातीचा. कंस जव वरते पाहे, तव ते महाशक्ती तळपत आहे. तेज अंबरी न समाये, बोले काय कंसासी. अरे मुढा दुराचारा, महामलिना खळा निष्ठुरा. तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढत असे. ऐसे वचन धगधगले कंसाचे मन. शक्ती गेली अदृश्य होऊन, कंस आला मंदिरासी. श्रोती व्हावे सादर, पुढे कथा मनोहर. गोकुळ गेला जगद्धार, परिसा चरित्र तयाचे. श्रीकृष्ण कथा मुक्त माळा, सभाग्य श्रोते घाला गळा. ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा, धन्य गोकुळ करील तो तुमच्या हृदय गोकुळी. शांती यशोदे जवळी, शेजे पौळ लावण माळी. पुराण पुरुष तो पाहा, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर. धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र. त्रिभुवन सुंदर जगदात्मा, या अध्यायाचे निरूपण. कंस येऊन आपण माया आपटावी, जो कर धरून तव ते हातीची निसटली. इति श्री हरिविजय ग्रंथ समत हरिवंश भागवत विचक्षण पुरुषोत्त संत. तृतीय अध्याय. गोड हा श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.